त्या रात्री मुसळधार पाऊस पडत होता. लावंगर गावावरून येऊन एसटी सातारा बस डेपोत उभी होती. परळी व त्या भागातील गावचे रहिवासी इतर प्रवाशांसोबत आपापल्या गावी जाणारी एसटी कधी लागेल याची वाट बघत होते. डेपोबाहेर पडणारा मुसळधार पाऊस बघून कोणीही आपली एसटी आल्याशिवाय बाहेर पडत नव्हते. प्रवासी त्या रात्री फार जास्त नव्हते, कारण रात्र फार झाली होती. समोर सर्व प्रवाशांना अंधारात उभी असलेली गाडी नेमकी कुठल्या गावी जायला लागते याची उत्सुकतेने अंधारात वाट बघत होते, कारण प्रत्येकाला आपल्या घरी लवकर पोहोचायचे होते. थोड्या वेळाने एसटी लागली. कंडक्टरने आतून दरवाजा उघडला. लोक पटापट आत चढायला लागले. पाहिजे त्या सीटवर बसू लागली. एसटी पकडण्याच्या नादात पावसात भिजत पळत आलेली लोक आत एसटीत येऊन बसताच अंगावरील पावसाचे पाणी पुसू लागले. प्रवासी किमान 10 ते 12 एवढेच मोजणे ऐकत होते. ड्रायव्हरने एसटी चालू केली. लगेच प्रवाशांजवळ कंडक्टर तिकीट काढण्यास येऊ लागला. प्रत्येकजण आपापल्या गावची नावे सांगत तिकीट काढून घेत होती. कुणी परळी फाटा, तर कुणी भोंदावड, कोणी वडगाव. सावली गावाच्या पुढे एकही प्रवासी पुढे जाणार नव्हता. सर्व प्रवाशांची तिकीट काढताच मागून कंडक्टरने ड्रायव्हरला आवाज देऊन बोलला, "हो ड्रायव्हर बुवा, लाईट बंद करा आता." असे बोलत तो एसटीच्या दरवाजाजवळ असलेल्या त्याच्या सीटवर येऊन बसला. लाईट बंद झाली. अंधारात कोणी झोपी गेले, तर कुणी जागे राहत बाहेरचा काळोख चकाकणारी सातारची दुकाने पाहत होती. ड्रायव्हर गाडी चालवत होता. बाहेर धो धो पाऊस अंधारात पडत होता. गाडी त्या रात्री समर्थ मंदिराच्या पुढे आली. त्या पुढे नंतर बोगदा जवळ दिसू लागला. बोगद्याबाहेर येताच एसटीने राईट टर्न घेतला व गाडी आपल्या मार्गाला लागली. एसटीचा ड्रायव्हर घाटातून काळोखात एसटीच्या हेडलाईट्सच्या प्रकाशात आपली गाडी नीट हाकत होता. जागे राहिलेले 1-2 जण घाटावरून डोंगराखाली असलेला सातारा घाट पाहत होते. त्या खाली दिसणाऱ्या साताऱ्यात 1-2च घरांच्या बत्त्या त्यांना दिसत होत्या. बाकी सर्व ठिकाणी अंधारच अंधार. पाऊसच पाऊस होता. त्या दिवशी अमावस्या होती. अर्धा पाऊण तासात गाडी परळी फाट्याजवळ येऊन लागली. तितक्यात जे तिथे उतरणार होते, तिथे उतरणारी मंडळी एसटीतून पुढे चालत एसटीच्या दरवाजाजवळ आली. एसटी थांबवताच कंडक्टरने त्या दरवाजाचे लॉक काढत दरवाजा बाहेर ढकलला. लगेच भराभर 2 परळीची मंडळी खाली उतरून त्यांनी खालून एसटीचा दरवाजा परत आत ढकलला व लगेच कंडक्टरने लॉक लावले. बेल दिली. पुन्हा एसटी पुढच्या गावी अंधारात पळू लागली. अमावस्या होती, पण काम करताना कसली अमावस्या पौर्णिमा. काहीही असो, पण पोटासाठी भाकर मिळवण्यासाठी काम करावेच लागते. या भ्रमात तो एसटी चालवणारा ड्रायव्हर एसटी चालवत होता. कंडक्टरही अंधारात बसून आपल्या खिडकीतून अंधारात खिडकीबाहेर पडणारा धो धो पाऊस पाहत होता. रात्र झाल्यामुळे मध्ये मध्ये त्याला डुलकीही येत होती. गाडी अंधारातून नीट आपल्या मार्गाने एक एक गाव घेत पुढे चालली होती. अशी गावं घेत घेत एसटी खूप वेळाने वडगावात येऊन थांबली. तोच कंडक्टरने बेल दिली व बोलला, "कुणी हाय का उतरणारं वडगाव?" तितक्यात आतील एकाच कुटुंबातील 4 जण एसटीच्या दरवाजाकडे चालत आले. ते एसटीची पायरी उतरत आपली छत्री उघडून खाली उतरले. त्यांनी बाहेरून एसटीचे दार आत ढकलले. लगेच एसटी पुढे वेगात चालू लागली. त्यावेळी गावी कच्चा रस्ता होता. रस्त्याला खड्डे होते. कुठं मातीत पाण्याची साठलेली डबकी होती.
ड्रायव्हर गाडी वेगात चालवत होता. गाडी चालवताना त्याने पलीकडे असलेल्या रस्त्यावर दिसणारी जामथडी म्हणजे मोठे जंगल ज्यातून गाडी पुढे येणार होती ती जामथडी पाहिली. ती जामथडी तो लांबून पलीकडे नजर जाईल तिथवर पाहत होता. मोठे पसरलेले जंगल तो पाहत होता. त्याला त्या रात्री ती पलीकडची जामथडी त्या अंधारात फारच अक्राळ विक्राळ व भयाण भासत होती. त्याला ते पाहून थोडी भीती वाटू लागली, म्हणून त्याने तिथे पाहण्याचे बंद केले. पुढे रस्त्याचे नागमोडी वळणावरून ती गाडी चालली होती. इकडे अलीकडे त्याला अंधारात एक देऊळ दिसले, पण अंधार असल्यामुळे ते देऊळ नेमके कुठल्या ग्रामवासीचे आहे हे त्याला कळले नाही. पुढे त्याने गाडी लेफ्ट टर्नला वळवली. अंधारात त्याने एक बोर्ड पाहिला ज्यावर सावली असे लिहिले होते, अर्थात सावली गाव आले. तितक्यात पाठनं एकानं आवाज दिला, "हा मास्तर, गाडी थांबवा, मी एकलाच राहिलोय, आता इथं उतरणारा." तितक्यात कंडक्टरने बेल दिली. तो इमान आपले जड सामान खाली नेत उतरला. तो उतरल्यावर कंडक्टरने आतून दरवाजा लावला व परत बेल दिली व त्याने आतील एसटीची लाईट लावून पाठी बघितले तर सर्व सीटा त्याला खाली असलेल्या दिसल्या. आता पुढे कोणीच प्रवासी उतरणारे नव्हते व आता इतक्या रात्री सहजासहजी या वेळेला कोणी चढणारही नाही या भरोशावर तो सीटवर बसला. लगेच ड्रायव्हरने पिवळी धमक लाईट गाडी चालवतानाच बंद केली. मग ती एसटी वेगात कुरुळगाव पार करत पुढे चालू लागली. गाडीने उतरांडी घेत ती जंगलाच्या आत गेलेल्या रस्त्यावरून चालू लागली. ते जंगलच जामथडी होती जे ड्रायव्हरने सावली गाव येण्या अगोदर अलीकडून पलीकडे पाहिली होती. जामथडीचा वडा म्हणजे वाहणारा जंगलातील जलाशय. त्यावरील पुलावरून गाडी पुढे घेत चालू लागली. गाडीने लगेच राईट व लगेच लेफ्ट वळण घेत रस्त्याचा उतार घेत खाली आली. आता गाडी जामथडीवरून सरळ रस्त्याने चालत होती. सरळ रस्ता लागल्यामुळे एसटीच्या हेडलाईटचा प्रकाश त्या अंधारात रस्त्यावर पडला. त्या हेडलाईटच्या प्रकाशात त्या जंगलात दूरपर्यंत कोणीच दिसत नव्हते की मध्येच अचानक कंडक्टरने बेल वाजवली. पण तेव्हा गाडी कोणत्याही गावाजवळही आली नव्हती. ड्रायव्हर ब्रेक दाबत गाडी थांबवत म्हटला, "काय झालं? काय झालं राव? बेल का वाजवली?" त्यावर कंडक्टर म्हटला की कुणीतरी बाय माणूस आहे चढणारं. आणि कंडक्टरने खिडकीतून बाहेर काळोखात नजर टाकली तर एक बाई काळोखात बाहेर एसटीच्या दरवाजाजवळ उभी असलेली त्याला दिसली. त्याने पटकन आतून एसटीचा दरवाजा बाहेर उघडला. एसटीची लाईट त्याने अगोदरच बंद केलेली होती. ती बाई त्या काळोखातच कशीबशी वर चढली. लाईट बंद असल्यामुळे त्या बाईचा चेहरा त्याला दिसला नाही. मात्र हे सर्व होत असताना तो ड्रायव्हर विचार करत होता की साला मी गाडी चालवतोय पण पुढे रस्त्यावर मला दूर दूरपर्यंत कोणीच दिसलं नव्हतं. आणि मग ही बाई अचानक ह्याला दिसली कुठून? तो लगेच गाडीचा ब्रेकवरचा पाय सोडत गाडी चालवू लागला. त्या बाईने त्याला कुठल्या गावाला जायचे हे बोललेही नाही आणि रात्र असल्याकारणाने कंडक्टरने तिला तिकिटाचे विचारलेही नाही. पुढे गाडी परत आपल्या मार्गाला लागली. गाडी कुढेघर ओलांडत पुढे येताच पुलावर ड्रायव्हरला एक म्हातारी बाई दिसली. त्या बाईने एसटीला हात दाखवला. या कारणाने त्याने गाडीला ब्रेक दिला. त्याबरोबर कंडक्टर जागा झाला व त्याने "काय र, काय झालं?" असे म्हणत दार बाहेर ढकलले. तोच ती एक म्हातारी बाई पायरी चढत वर येऊन एसटीत पहिल्या सीटवर बसली. लगेच गाडी पुढे चालू लागली.
गाडीला पुढे नागमोडी वळणे लागली. ती वळणे घेत घेत गाडी चालत होती. बाहेर काळोख. त्या रात्री पाऊस काही थांबण्याचे नावच घेत नव्हता. गाडी काही वेळाने पुढे रोहोटच्या बस स्टँडजवळ येत होती. ड्रायव्हरने लांबूनच तिथे कोणीही नसल्याचे पाहिले होते, म्हणून त्याने गाडी तिथेही थांबवणे योग्य वाटले नाही. रोहोटची टाकीजवळील कुत्री एसटीचा आवाज येताच रात्रीच्या एसटी पाठून पाठलाग करत पळत आली व नंतर लगेच परत मागे फिरली. कंडक्टरची बाहेरील रात्रीच्या वाहणाऱ्या थंडगार हवेने चांगली झोप लागली होती, पण ड्रायव्हरच्या मनात जामथडीतल्या अचानक चढलेल्या बाईच्या घटनेने, भयान घटनेने विचारांचे काहूर माजले होते. ड्रायव्हर मध्ये मध्ये एसटीतल्या त्याच्या समोर बसवलेल्या काचेतल्या आरशातून पाठी पाहत होता. त्याला त्या काचेतून पाठच्या सीटा त्याला नीट दिसत होत्या. लाईट बंद केली म्हणून काळोख असल्याकारणाने तो ते नीट पाहू शकत नव्हता. बाहेर पावसात गडद रात्र झाली होती. मध्ये मध्ये वीज कडकडत होती. तेव्हा काळोखात त्या अचानक कडाडणाऱ्या विजेच्या प्रकाशात त्याला ती म्हातारी आजी पुढेच, अर्थात त्याच्या मागील प्रवाशांच्या सीटवर बसल्यामुळे त्या विजेच्या प्रकाशात अचानक दिसतही होती. पण नजर पाठी टाकली तर आणखी एक बाई, जी पहिली चढली होती, ती त्याला काचेतून पाठी पाहिल्यावर कुठेच दिसत नव्हती. त्यावेळी कच्चा रस्ता असल्याकारणाने मध्ये साठलेल्या मातीच्या खड्ड्यांचे फटके दगडांच्या फटक्याने एसटीला हादरे आणत होते. असे करत ड्रायव्हरने एसटी भांडसेवाडी पार करत पुढे नेली. त्या अंधारात एसटीच्या हेडलाईटमुळे कच्च्या रस्त्यावरील असणाऱ्या जंगलाचे गडद रात्रीच्या काळ्या पसरलेल्या जंगलाचे भयान दर्शन त्याला होत होते. बाहेरील थंड वाहणारी हवा त्याला थंडी वाजवत होती. तेवढ्यात पाठून एका चढलेल्या बाईने जोरात "ए" अशी किंकाळी मारत भयान आवाज दिला व गाडी थांबवायला सांगितली. तोच ड्रायव्हर एसटीत आतील समोरील आरशात पाहतोय तर फार पाठच्या सीटवर बसलेली बाई जोरात पाठीमागून पळत येताना त्याने आरशात पाहिली. गाडी मध्येच रस्त्यात होती व जवळपास रात्री भर जंगलात असताना कोणते गाव घरही आसपास दिसत नव्हते. त्यामुळे ड्रायव्हरच्या मनात संशय निर्माण होऊन भीतीने धस्स झाले. तो घाबरला व त्याच भीतीमुळे त्याचा एक पाय कधी ब्रेकवर पडला हे त्यालाच कळले नाही व त्यामुळे गाडी अचानक थांबली. त्या बाईने पळत घाईत दरवाजा उघडून बाहेर उतरली व पाठीमागे परत उलट्या रस्त्याने अंधारात पळत गेली. ड्रायव्हरने घाबरून जेव्हा जोरात ब्रेक मारला तेव्हा कंडक्टर जागा होऊन एसटीत आपल्या पाठीमागून पुढे पळत आलेल्या बाईच्या पायावर त्याची नजर अचानक पडली होती. पण तोही काही कारणाने इतका घाबरला की त्याचा आवाजच फुटला नाही. ड्रायव्हर तर अक्षरशः एवढ्या पावसात वाजणाऱ्या थंडीतही घामाघूम झाला होता, कारण हीच ती बाई होती जी अचानक जामथडीत आली होती व कंडक्टरला दिसली होती व तशीच ती अचानकपणे भांडसेवाडीच्या पुढे मध्येच जंगलातील रस्त्यात उतरली होती. ड्रायव्हरला ती बाई उतरल्यावर थोडा आराम वाटला होता. एसटी अजूनही तिथेच उभी होती. त्या घटनेने त्याचा घसा कोरडा पडला. ड्रायव्हरने समोरील मोठमोठ्या एसटीच्या काचाखालील ठेवलेल्या कप्यातील पाण्याची बाटली उघडून घटाघटा पाणी प्यायले व बाहेर रस्त्यावरील जंगलात नजर टाकली. अंधारात बाहेर थंडी होती. रातकिडे आवाज करत होते. संकट टळले या विचारात तो होता. घाम पुसत त्याने ब्रेकवरचा पाय काढला व एसटी चालू झाली. मात्र अचानक जागा झालेल्या व त्या उतरलेल्या बाईला पाहून कंडक्टर काय माहीत
पण भयंकर दचकला. कंडक्टरला काय माहीत, पण त्याच्या मनात आता धडधड होऊ लागले होते. त्याला गरम झाले म्हणून हवा येण्यासाठी त्याने सीटवरील खिडकी उघडली, पण बाहेर नजर टाकण्याची त्याची हिंमतही होत नव्हती. एसटी त्यावेळी चालत एका फाट्याच्या जवळच आली होती, पण पाटेघर थोडेच दूर राहिले होते. पाटेघर गाव व त्याचा एसटी डेपो दूर दूर होते व गाडी थेट पाटेघर गावात जाऊन आत मुक्काम करणार होती. मात्र ती तिथे गावात नीट पोहोचली नव्हती. तोच आत राहिलेल्या म्हाताऱ्या बाईने जोरात, "हा मास्तर, गाडी थांबवा, गाडी थांबवा" अशी ओरडली. तोच कंडक्टर म्हटला, "अहो बाई, गाडी नीट गावात तरी जाऊ द्या की." पण त्या बाईने केलेल्या हट्टापायी कंडक्टरने गाडी थांबवण्यासाठी सांगितली. भर रात्री एसटीमध्येच त्या एका फाट्याजवळ थांबवावी लागली. तेव्हा ती बाई अंधारातून उतरू लागली. बाहेर येताच आत बसलेल्या कंडक्टरने बाहेर त्या उतरलेल्या म्हाताऱ्या बाईला आवाज दिला की, "ओ मावशी, इथं का उतरलात? तुम्ही पाटेघर गावच्या ना?" ती बाई हसत बोलली, "व्हय." ड्रायव्हर त्यांचे संभाषण ऐकत होता. मग त्यावर कंडक्टर म्हातारीला बोलला, "आनो मग बाई आजी, रात्रीचं ह्या काळोखात इथं का उतरलाय?" तोच ती बाई बोलली, "आऊ, आम्ही आमच्या वेशीपुढं जात नाही." कंडक्टरला ते बोलणे समजले नाही, म्हणून तो कंडक्टर बोलला, "काय, असं का सांगताय?" तेव्हा त्या बाईने उत्तर देत म्हटले, "जकीन किती बी मोठी असली तरी गावच्या येशीच्या पुढं जाती का?" कंडक्टर ते ऐकून तिथेच हार्ट अटॅकने मेला व ते सर्व संभाषण ऐकून घाबरून ड्रायव्हरचा तोल गेला व तो सीटवरून खाली आदळला व रात्री चालत असलेली ती एसटी ड्रायव्हरचा तोल गेल्याने जोरात जाऊन रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या झाडाला धडकली व वरील फाट्याजवळील रस्त्यावरून खाली कोसळत खाली अलवडीस गेलेल्या रस्त्यावर आडवीच पडली. एसटीच्या गाडीच्या आपटलेल्या रात्रीच्या भयंकर आवाजाने जवळ असलेली पाटेघर गावची लोक मशाली पेटवत तर कुणी बॅटऱ्या घेत रात्री धावत पळत फाट्याजवळ आली. तेव्हा त्यांना खाली आपटून आडवी झालेली गाडी दिसली. मग कोणीतरी वर चढून एसटीच्या काचा तोडून आत गेले व त्या दोघांना बाहेर काढले. पहिले त्यांना दोघेही बेशुद्ध असतील असे वाटले, मात्र दोघांच्या हातच्या नाड्या पाहताच ड्रायव्हर बेशुद्ध अवस्थेत तर कंडक्टर मृत अवस्थेत मरण पावलेला आढळला. त्यांनी दोघांनाही उचलून गावात आणले. त्यांच्यासोबत काय घडले असेल हे उचलून नेताना पाटेघर ग्रामवासियांना माहीतही नव्हते. ड्रायव्हरला मंदिराबाजूच्या एका घरात ठेवले तर कंडक्टरची बॉडी तिथेच जवळ असलेल्या शाळेबाहेर पांढऱ्या कफनात बांधून ठेवली होती. सकाळी ॲम्ब्युलन्समध्ये कंडक्टरची बॉडी पाठवली गेली. ड्रायव्हरला जेव्हा जाग आली तेव्हा त्याने रडत ती सर्व घटना सांगितली. ते ऐकून पाटेघर ग्रामवासी देखील हादरले. तर मित्रांनो, ही गोष्ट इथेच संपते. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.